17 सप्टेंबर 1961 पॅरिस. आज हवेत खूपच उष्मा होता. कबुतरे छते सोडून कुठे गेले कुणास ठाऊक. दिवसा शहर तापदायक होते, पण रात्री मात्र शीतलता होती. चांदण्या लख चकचम करत होत्या. शहरातील झगमगणारे दिवे चांदण्याचे तेज कमी करू शकले नाहीत. पण आजचा दिवस त्या अन्याचा दिवसच म्हणून होता. अन्याचे सानिध्य संपूर्ण दिवसभर होते. ते कधी उत्कट तर कधी शांत स्वरूपात आहे. कधी कधी उत्कटता इतकी अनावर आहे की हालचाल करणेही अशक्य. मग स्वस्थ बसून राहणे भाग पडते. मध्यरात्री जेव्हा अचानक जाग आली तर ते अन्य आपल्या विलक्षण सामर्थ्यासह तिथे उपस्थितच होते. गच्चीवर गेले की कोलाहल थोडा कमी जाणवे. त्यावेळी ध्यानाचे कोणतेही स्वरूप दिसेना, कारण अन्यच आपल्या पूर्ण सामर्थ्याने तेथे वर्तत होते. तो एक अद्भुत कृपा प्रसाद होता. यावेळी मेंदू शांत असतो, पण निजलेला नसतो. जे जे परिवर्तन विशिष्ट हेतूमुळे घडून येते ते वस्तुतः परिवर्तनच नसते. पूर्वीच्या साच्यातच ते तथाकथित परिवर्तन असते. आपल्यामध्ये असे परिवर्तन होत राहते, पण ते खरे परिवर्तन नसते. काही आंतरिक व बाह्य दडपणामुळे काही बदल जाणवतो, पण ते पण खरे परिवर्तन नसते. भीती, पारितोषक आणि लालसा यामुळे विचाराच्या साच्यात थोडा थोडा फरक पडत राहतो, पण पुन्हा हाच साचा नवीन साचा म्हणून त्रासदायक ठरतो. वस्तुतः जे परिवर्तन विशिष्ट हेतूसाठी प्रेरित असते ते परिवर्तन असूच शकत नाही. ते प्रतिक्रियात्मक अशा स्वरूपाचे असते, यांत्रिक स्वरूपाचे असते. मग मूलगामी परिवर्तन हे कशामुळे घडून येते? देन व्हॉट ब्रिंग्स अबाउट फंडामेंटल म्युटेशन? कॉन्शसनेस ओपन और हिडन? The whole machinery of thought, feeling, experience is within the borders of the time and space. It is an indivisible whole. जाणीव ही नेहमी करता एकसंगच असते. हे जाणल्याने खरे फंडामेंटल म्युटेशन घडते. Consciousness is not individual but shared by all humanity. हेच जाणणे, हेच खरे फंडामेंटल म्युटेशन होय. 18 सप्टेंबर 1961 पॅरिस. उतरत्या दुपारचा सूर्यप्रकाश नदी प्रवाहावर चमकत होता. नौका विहार करण्यास आलेल्या लोकांची नौकेत जागा मिळवण्यासाठी एक मोठी रांग तिथे उभी होती. हवेत उकाडा वाढला की या मोठ्या शहरातील वास्तव्य अगदी असह्य होते. आज पहाटे माथ्यावर मृग नक्षत्र चमकत असताना गच्चीवर अतीव शांती जाणवत होती. त्यावेळी चालू असलेले ध्यान जवळजवळ मृत्यूजवळ येऊनच ठेपले होते की काय. पूर्ण विमुक्त होणे, समग्रतेने आघात सुलभ होऊन जाणे म्हणजेच मृत्यू. जेथे सतत निरीक्षण असते तेथे मृत्यू सतत वर्तत असतो. सकाळपासून उद्यानातून घुबडाचा घुतकार ऐकू येत होता. हा घुतकार पुन्हा पुन्हा होत होता. त्या घुबडाला मात्र काहीच प्रतिसाद मिळत नव्हता. जणू स्वतःचाच आवाज त्याला ऐकावासा वाटत होता. म्हणून काय की तो बिचारा आपला आपणच घुतकारत होता. ध्यान हे जाणीवेच्या मर्यादा भंगून टाकत असते. विचाराची व विचार निर्मित भावनेची यंत्ररचना ध्यान मोडून टाकत राहते. मेडिटेशन ब्रेक्स डाऊन द बाउंड्रीज ऑफ कॉन्शियसनेस. इट ब्रेक्स डाऊन द मेकॅनिझम ऑफ थॉट अँड फिलिंग. Meditation is the filling
of limitless energy. Meditation caught in the method, in a system of reward and promises, cripples and tames the energy. विशिष्ट पद्धती, काही मिळेल अशी लालूच ठेवून केलेले ध्यान, हे ध्यानाचे सामर्थ्य जणू लुळे पांगळेच करून टाकत असते. जेव्हा ध्यानावस्थाचे असे सामर्थ्य विमुक्त करणे म्हणजेच ध्यान. ध्यान ही तीव्रतेने जळत राहणारी अशी ज्वाला आहे की ती ज्वाला आपली थोडीही राख मागे उरू देत नाही. Meditation is the flame burning intensely without leaving any ashes. ध्यान हे सर्व काही नष्ट करून टाकत असते. अभिलाषेची थोडीही कुजबूज मागे उरू देत नाही. जाणीवेमध्ये मूलगामी परिवर्तन, विश्लेषण किंवा प्रयत्न इत्यादीमुळे कधीच होत नाही. Consciousness is the content of consciousness. When the realization of this, that is the only mutation of consciousness. Mutation is realization, that is consciousness is not different from its content. That means consciousness is the content of consciousness. When all this is seen as a false approach to mutation, the denial of the farce is the emptying of the consciousness. Truth has no opposite, nor love has opposite. The pursuit of opposite does not possible. There is no denial if such denial is the outcome of hope and gain. There is denial only when there is no reward in the exchange. Denial of false is the freedom from the opposite, the positive with its opposite also. To deny is to be alone. To deny is to be alone. Alone from all influences of tradition and from needs. To be alone is to deny the conditioning, the background. To be alone is to deny the conditioning and the background. This aloneness is not isolation. This aloneness is not isolation. Loneliness, self-enclosing occupation, and aloneness is not withdrawal from the life. On the contrary, it is a total freedom from the conflict and the sorrow, from the fear, from the death. Such aloneness is the mutation of consciousness. This aloneness is emptiness. It is emptiness. In this fire of emptiness, the mind is made young, fresh and innocent also. It is innocency alone that can receive the timeless, the new, which is ever destroying itself. Such distraction is creation and beauty also. 19 सप्टेंबर 1961 पॅरिस. भविष्यकालाला खरोखरच अस्तित्व आहे काय? Is there a future? There is tomorrow. Certain things that have to be done. There is also a day after tomorrow, next week, next year, etc., etc. Many tomorrows they cannot be denied, and there is a space, and from here to there, near to far. The distance is in kilometers. Time is necessary to cover that space, that is distance. It may be to cross the river, or it may be to go to the moon. This time is by the sun and by the earth and by the watch also. This is fairly simple and clear. Is there a future apart from this mechanical chronological time? या व्यतिरिक्त मानसिक दृष्ट्या कुठेतरी किंवा काहीतरी होण्यासाठी
एखादे उद्दिष्ट गाठण्याकरता लागणारा असा वेगळ्या प्रकारचा कुठला काळ असतो काय? इतक्या सकाळी पण कबुतरे छतावर आली होतीच. पंखाची साफसफाई चालू आहे. एकमेकांचा पाठलाग करणे पण चालू आहे. सूर्य अजून वर आला नव्हता. इमारतीच्या भिंतीपलीकडे उद्याने पसरली होती. काल सायंकाळी तेथील राखीव हिरवळीचा रंग अति सुंदर दिसत होता. त्या हिरवळीवर माणसांना चालण्याची मनाई होती, पण कबुतरे व चिमण्या यांना मात्र हा नियम तेथे लागू नाही. समोर एफेल टॉवर हा उभा होता. त्याच्या बांधणी सामर्थ्याबरोबरच यातील नाजूकपणा पण जाणवत होता. ती हिरवळ नाशवंत होती. फुले थोड्याच वेळात कोमेजून जाणार होती, कारण हेमंताचे साम्राज्य येणार आहे. त्या सकाळी छपरावर कबुतरे येण्याच्या पुष्कळच अगोदर सुरू झालेले ध्यान हा केवळ म्हणजे केवळ परमानंद होता, पण त्याला काहीही कारण नव्हते. कारणाने उत्पन्न होणारा आनंद हा आनंद असतच नाही, पण असा आनंद विचाराला स्मृती कडून ठेवता पण येत नाही. या आनंदात इतके अद्भुत सामर्थ्य व अपार चैतन्य उसळत असते की विचाराला त्याच्या जवळ जाताच येत नाही. त्यामुळे विचार व भावना जणू स्वतःहून आपल्या मर्यादा ओळखून शांत होतात किंवा राहतात, निशब्द होतात. या आनंदाबरोबरच तो अद्भुत कृपाप्रसाद तेथे अवतरला. कुठल्या तरी उद्दिष्टाप्रत पोहोचणे अशी काही वस्तू खरोखरच असते काय? आपण म्हणजे विचार, आपणच म्हणजे विचार असे काही विशिष्ट साध्य व उद्दिष्ट ठरवतो व त्याच्या मागे लागतो. मग साध्य ईश्वर असो, परमानंद असो, यश असो, सद्गुण असो, काहीही असो. मग ते स्वयंभूपणे वास्तव आहे. मग जे स्वयंभूपणे वास्तव आहे आणि जे विचाराला असावे वाटते, यामधील अंतर गाठण्यासाठी, विचार मग उद्दिष्ट गाठण्यासाठी लागणाऱ्या कालाची निर्मिती करतो. यालाच आपण सायकोलॉजिकल टाइम म्हणतो. हे जे असावेसे आपल्याला वाटत असते किंवा हा जो आदर्श आपण निर्मितो, तो केवळ शाब्दिक व कल्पना मात्रच असतो. याला वास्तविक अस्तित्व नसते. जे वास्तव असते ते कालातीतच असते, पण आदर्श, उद्दिष्ट वगैरे केवळ वास्तवापासून दूर पळण्याची पळवाटच काय ती असते. जे वास्तव असते तिथे कालही नसतो आणि अंतरही नसते. शरीर यंत्र हळूहळू क्षीण होत जाते. मग मृत्यू हे सर्व अपरिहार्यच अशा प्रकारे येतो. पेन्सिलीचे टोक किंवा शिशे लिहित लिहित राहिल्यामुळे झिजून जाते, तितकेच शरीर यंत्राचे झिजणे पण नैसर्गिक आहे. पण पेन्सिल झिजल्यामुळे भीती किंवा दुःख निर्माण होते काय? की कुणीतरी विशिष्ट बनण्याचे राहून गेले, काही साध्य करायचे राहून गेले, किंबहुना किमान पक्षी अजून काही काळ जगलो तर बरे झाले असते, असे काही न होता मध्येच मृत्यू आला तर काय? म्हणून माणसाला मृत्यूची भीती वाटते की काय? जे आपले काल्पनिक व मनोनिर्मित जग असते त्याच्या मृत्यूमुळे आपल्याला भीती उत्पन्न होते काय? वस्तुतः आपण व भीती हे दोघं एकच आहेत. आपल्यामध्ये भीती असे आपण आणि भीती असे दोन पदार्थ नाहीत. कारण काल्पनिक जगात थोडीही सार्थकता असते काय? हे जग म्हणजे कल्पनेनेच उभे केलेले जग, म्हणजे आपल्याला असावेसे वाटते, हवेसे असे वाटते असे जग. पण जे केवळ वास्तव आहे असे जग, या अगदी भिन्न भिन्न गोष्टी आहेत. जे असावेसे वाटते, हवेसे वाटते, त्या जगात काळ असतो. काहीतरी गाठायचे असते, काहीतरी मिळवायचे असते. म्हणूनच दुःख व भीती तेथे असते. पण काही गाठायचेच मिळवायचे नसेल तर केवळ वास्तवच उरते. जे वास्तव असते त्याला कुठलेही भविष्य नसते, त्याला कुठलेही भूत नसते. कालाधिष्ठित विचाराला त्यावर काहीही परिणाम घडवून आणता येत नाही, बदल घडवून आणता येत नाही. केवळ त्याला पासून दूर पळून जाता येते. पण विचाराची पळून जाण्याची उर्मी जेव्हा पूर्णपणे नष्ट होऊन जाते, तेव्हा मात्र त्या वास्तवामध्येच विलक्षण परिवर्तन होते.
अस्तित्व हे कालातीतच असते, पण हे अस्तित्व म्हणजे सदैव कृतिशील अशी वर्तमानता असते. पण हा वर्तमान वर्तमानच असतो, त्याच्या मागे पुढे काही भूत भविष्य नसते. हा कालातीत वर्तमान क्षण म्हणजेच अवधान. हा कालातीत वर्तमान क्षण म्हणजेच अवधान. विचार व भावना यांच्या मर्यादा या क्षणाला लागून असतात. शब्दे केवळ निवेदन करतात. शब्द व प्रतीके यांना अवधानाच्या क्षणी काहीही स्थान नाही. वास्तवात तर त्यांचे काहीच महत्व नाही, कारण जीवन म्हणजे चालू वर्तमान क्षण. हे असे जीवनच अमर आणि असीम असते. जाणीवेच्या कुशीत म्हणजे कॉन्शियसनेस, द कंटेंट ऑफ कॉन्शियसनेस, जाणीवेच्या कुशीत जे जीवन जगले जाते ते हे नव्हे, कारण जाणीवेत फक्त एकमेकाविरुद्ध असणाऱ्या विचारांचेच प्राबल्य असते व अशी जाणीव अशा तुकड्या तुकड्यांनी बनलेली असते. किंबहुना असे तुकडे तुकडे म्हणजेच जाणीव. कंटेंट ऑफ कॉन्शियसनेस इज द कॉन्शियसनेस. 20 सप्टेंबर 1961. आज खूप उकाडा होत होता. गर्दीने दाटलेल्या त्या हॉलमध्ये तर प्रवचन देताना अक्षरशः जीव गुदमरत होता. त्यावेळी दिवसभर थकल्यासारखे वाटत होते. तरीही मध्यरात्री ते अचानक अवतरले. त्याने सर्व खोली व्यापली. आत आत मेंदूकडे खोल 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 ते जातच होते. त्याचे सामर्थ्य इतके अद्भुत होते की बिछाण्यात पडून राहणे अगदी अशक्य झाले. गच्चीवर सुखद वारा होता, पण त्याची उत्कटता तशीच तेथे होती. हा प्रकार तासभर चालला. ही काही कल्पना नाही, आभास नाही. याची निर्मिती करणे कल्पनेला सर्वथा अशक्यच असते. पण आश्चर्य असे की प्रत्येक वेळी हे सर्वस्वी नवे नित्य नूतनच असते. पूर्णपणे अनपेक्षित रीतीने येते व अनपेक्षित रीतीनेच जाते. याची अभिलाषा ठेवता येत नाही. पूर्वी कधी व कशी आले याची इथे स्मृती राहत नाही. याला आमंत्रण देणे तर सर्वथा अशक्यच व आणि आल्यास नकार देणे पण सर्वथा अशक्यच. ते त्याला हवे तेव्हा येते व त्याला हवे तेव्हा ते निघून जाते. मानवी मेंदू मग तो कुठल्याही सुशिक्षित व बुद्धिमान माणसाचा असो, तो सीमित, क्षुद्र आणि पीटी असाच असतो. चंद्रावर जाओ की पृथ्वीचा कानाकोपरा धुंडाळो, काहीही करो, तो तसाच राहणार. कारण मेंदूला दिक्कालाच्या मर्यादा आहेत. सर्व तत्वज्ञाने जी मेंदूनी निर्माण केली असतात ती पूर्ण संस्कारबद्ध अशीच असतात. हुशारीतून आणि धूर्ततेतून ती निर्माण झालेली असतात. देवदेवता, उद्धारकर्ते, पैगंबर, नेते सर्व सर्व मेंदू इतकेच क्षुद्र असतात. या मेंदूची कृती म्हणजे केवळ स्वार्थाचा पाठलाग. मेंदू जरी सुधारणा घडवून आणतो, पण त्या सुधारणेत बदल करावे लागतात. स्वतःच्या क्रियेने किंवा निष्क्रियतेने तो सदैव बांधलेलाच असतो. त्याच्या क्षुद्रपणाला सीमा नसतात. त्याला स्वतःपासून दूर पळून जाता येत नाही, तरी तो तसा प्रयत्न मात्र करतच राहतो व क्षुद्रपणात आणखी आणखी भर टाकत राहतो. त्याला केवळ एक म्हणजे एकच गोष्ट ती काय करता येते, ती म्हणजे आपली क्षुद्रता जाणून घेऊन पूर्णपणे शांत निःशब्द होऊन जाणे. पण हे असे होणे हे त्याचे संवेदनशील नसणे नव्हे. असे शांत आणि निशब्द निस्तब्ध राहणे म्हणजेच संपूर्ण नकाराच्या स्थितीत असणे. आपल्या सर्व कृतींना व स्वतःलाही नकार देणे. मग अशा या नकाराच्या अभावाच्या अवस्थेत मेंदू हा क्षुद्र राहू शकत नाही. मग तो जसा असतो तसाच असतो. काही साध्य करू इच्छित नाही, काही विशिष्ट बनू इच्छित नाही. कारण उत्तम प्रकारचे यंत्र कधीच क्षुद्र राहत नाही. या अशा यांत्रिक पातळीवर जेव्हा मेंदू कार्य करतो त्याच वेळी आणि त्याच वेळी तो सर्वोत्कृष्ट असतो. मग जेव्हा हे यंत्र हा मेंदू त्या अज्ञाताचा, त्या अपरिमेयाचा शोध लावू इच्छितो, तेव्हाच मात्र तो क्षुद्र होतो. मेंदूचे कार्य फक्त ज्ञाताच्या क्षेत्रातच असते.
अज्ञातात शिरणे त्याला शक्य नाही. अज्ञेयाचे सौंदर्य त्याला स्वतःहून पूर्णपणे शांत, निस्तब्ध होता आले तरच कळेल. ओनली वेन इट इज अटरली क्वाइट, सायलेंट, विदाउट ए वर्ड, and still without the gesture, without the moment, there is that immensity. 21 सप्टेंबर 1961, पॅरिस. नदी प्रवाहात सायंकाळचे मोहक प्रतिबिंब पडले होते. प्रचंड टावरच्या पलीकडे चंद्र दिसू लागला. टावरवर माणसे होती. एक झगमगणारे मोठे उपहारगृह पण तेथे होते. आपल्याला स्वतःविषयी किती थोडे ज्ञान असते, इतर गोष्टीचे मात्र अपार ज्ञान असते. चंद्राचे पृथ्वीपासूनचे अंतर, शुक्रावरचे वातावरण, इलेक्ट्रॉनिकची जटिल रचना, चंद्रापर्यंत जाणे आपल्याला उत्तेजक आणि थरारक वाटते, पण मनाच्या खोल कप्प्याचे ज्ञान तेवढे मात्र उत्तेजक वाटत नाही. कदाचित कंटाळा किंवा भीती याची कारणे असावीत. मनामध्ये खोल शिरून काहीच आर्थिक फायदा होत नाही आणि यश कीर्ती पण मिळत नाही. मार्गदर्शन म्हणून कुठले ग्रंथ, कुठली उत्पत्ती येथे चालत नाही. देवदेवता, विधिविधान, निष्ठा, प्रार्थना सर्व कुचकामी ठरतात. उलट हे सर्व बाजूलाच सारावे लागतात. तेव्हाच मनाच्या खोल अशा प्रांतात जाता येते. स्वतःबद्दलच्या ज्ञानाचा संग्रह इथे कुचकामी ठरतो. उलट अशा या संग्रहामुळे शक्ती घटतच राहते, खुंट्याला घट्ट बांधल्या जाते. ज्ञान गोळा करणे व वर्तमानात शिकत राहणे यात फरक आहे. शिकणे चालू वर्तमानातच असते, त्यामुळे संग्रह करता येत नाही. त्यामुळे या शिकण्याला आरंभ आणि अंत असा नसतो. उलट ज्ञान संग्रहाला आरंभ, अंत, वाढ, घट इत्यादी सर्व असते. म्हणून ते शांत ठरते आणि शिकत राहणे हे मात्र अनंत ठरते. तुम्ही म्हणजे तुमचा अहम हा तुमचा वैयक्तिक नसून पृथ्वीवरील हजारो शतकाच्या मानवी वास्तव्याचा तो एक एकत्रित परिणाम आहे. मानवी इच्छा, अभिलाषा, ईर्ष्या, लोभ, हाव, सफलता, विफलता, श्रद्धा, देवदेवता याविषयीची आस्था किंवा या सगळ्यांचा विरोध असणे याचा साकल्यात्मक परिपाक म्हणजे तुम्ही. हे सर्व तुम्ही स्वतः एखाद्या भुकेल्या माणसासारखे शिकून समजून घेतले पाहिजे. म्हणजे अर्जन्सी ऑफ द चेंज याचे महत्व लक्षात आले तरच being aware of the significance that energy comes to penetrate in the consciousness and beyond, ही शक्तीच तुम्हाला पार करेल. Learning is not possible if there is a learner. Learning is not possible if there is a learner, because learner is the accumulated, the past, the dead knowledge. There is a division between learner and the things he is learning. So there is a conflict between them, and such conflict destroys the energy to learn, to pursue to the very end. The total makeup of the consciousness, that the content of consciousness is consciousness. Choice is conflict, and choice prevents seeing. Choice prevents learning. Condemnation and judgment is conflict, and that prevents the seeing things as they are. When this fact is seen as a fact, then learning is a moment-to-moment affair, and there is no end to learning. Learning is all important, not the failure and not the successes. There is only seeing, not the seer, and the things they are seen. Content of consciousness is consciousness, and it is limited. It is very nature of restriction. मर्यादाधीन बद्ध असणे हा त्याचा म्हणजे कॉन्शियसनेसचा स्वभाव आहे. Its functions within the frame of its own existence, which is experience, knowledge and memory. Learning about this conditioning breaks down the frame. Then the thought and the feeling have their limited function. Then they cannot interfere
with the wider and deeper issues of the life, where the self ends with all its secrets. There begins a moment of life, and that is beyond time, and that is beyond bondage. धन्यवाद. 17 सितंबर